छान झाली आहे, एकदम मोकळा राईस झाला आहे आणि चिकन पण छान शिजला आहे. एकदम सोप्या पद्धतीने बनवायची आहे. आता आपण कशी बनवायची ते बघूया. हॅलो फ्रेंड्स, मी श्रुतिका कुमार. माझ्या चॅनलचं नाव आहे सुरेखाताईंची रेसिपी. आज आपण चिकन बिर्याणी बनवणार आहोत. ते कशी बनवायची ते बघूया. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला सांगणार आहे. इथे मी 7 ते 8 कांदे चिरून घेतले आहे आणि तळून घेतले आहे. असं लालसर तळायचं आहे. इथे आलं लसूण पेस्ट घेतली आहे, बारीक कुटून घेतली आहे ती. अर्धा वाटी दही घेतलं आहे आणि इथे गरम मसाला घेतला आहे, घरातलाच घेतला आहे. आणि इथे चिकन बिर्याणी मसाला घेतला आहे, 2 चमचे मिरची घेतली आहे, हळद घेतली आहे आणि मॅगी मसाला घेतला आहे. या ठिकाणी आपल्याला भात उकळायला टाकायच्या वेळेस त्याच्यात लागणारा खडा मसाला घेतला आहे मी. इथे तेजपान घेतले आहे 7 ते 8, दालचिनी घेतली आहे, लवंग घेतले आहे आणि मिरे घेतले आहे 7 ते 8. आणि अर्धा किलो चिकन घेतलं आहे. अर्धा किलो चिकनला अर्धा किलो तांदूळ घेतले आहे. इंडिया गेट तांदूळ मार्केटमध्ये इझिली मिळतो. चला आपण आता बिर्याणी मसाला कसा तयार करायचा ते बघूयात. या ठिकाणी मी कांदा तळून घेतला होता, त्याचं जे तेल होतं ते मी आता याच्यात टाकणार आहे. नंतर आपण याच्यात जे आलं लसूण पेस्ट केली होती ती टाकायची आहे. तेल तापू द्यायचं. आपलं तेल तापलं आहे. या ठिकाणी मी आता आलं लसूण पेस्ट केली होती ती टाकणार आहे. गॅस कमी करायचा आहे, की गॅस कमी केल्यावर जळत नाही की नाही. अर्धा कांदा टाकणार आहे. अर्धा टाकायचं कारण आपल्याला अर्धा वरतून टाकायचं आहे त्याच्यामुळे. अशा प्रकारे कांदा चांगला परतू द्यायचा, मगच त्याच्यात मसाले टाकायचे बाकीचे. मी आता त्याच्यात बाकीचे मसाले काढले होते, आपण ते टाकते. दही टाकणार आहे मी 2 चमचे याच्यात. घालून घ्यायचंय. सगळं एकत्र झालं पाहिजे आणि चांगला मसाला आपला परतला गेला पाहिजे. तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही लिंबू पण यूज करू शकता. आहे त्याच्यात मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे थोडी. आणि आपलं हे चिकन चांगल्या प्रकारे धुवून घेतलं आहे, मीठ टाकून आणि लिंबू टाकून धुवून घेतलं आहे मी. त्याच्यामुळे त्याचा वास येत नाही आणि छान धुतलं जातं. ते टाकायचं आहे त्याच्यात मसाला आणि चांगलं परतून घ्यायचं. अशा प्रकारे सगळं चिकन त्याच्यात परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. आणि चिकन परतून झाल्यावर त्याच्यात मी अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. मीठ टाकायचंय, जास्त नाही टाकायचं कारण आपल्याला भातात पण मीठ टाकावं लागतं. त्याच्यामुळे नॉर्मल मीठ टाकायचं, जास्त मीठ नाही. आणि कमी गॅसवर आता आपल्याला हे शिजू द्यायचं आहे थोडं, एक 10 ते 15 मिनटं. आणि वरतून मग आपल्याला आता याच्यात भाताची लेअर कशी लावायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मसाला तयार करून घेतला आहे. आता राईस कसं शिजायला टाकायचं ते बघूयात आपण. या ठिकाणी मी अर्धा पातेल्याला कमी पाणी घेतलं आहे आणि ते चांगलं उकळलं आहे. उकळल्यावर त्याच्यात हा आपण मसाला बघितला होता तो टाकायचा आहे सगळा. त्याच्यात 1 पळी तेल टाकलंय मी. तेल टाकल्याने तो तांदूळ एकमेकाला असं चिटकत नाही, गचकन होत नाही आणि मोकळा राईस होतो.
आणि मीठ टाकते आहे याच्यात थोडं. जास्त नाही टाकायचं कारण आपण मसाल्यात पण टाकलं होतं बिर्याणी मसाला करताना, त्याच्यामुळे थोडं कमी टाकायचं. आणि आता हे पाणी उकळल्यावर आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून याच्यात टाकायचं आहे आणि जास्त नाही शिजवायचं, नॉर्मल शिजवायचं आहे. ठिकाणी आपण राईस स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे आणि आता तो मी पाणी उकळलं आहे त्याच्यात मी टाकणार आहे. आणि जास्त शिजवायचं नाही, कच्चा पक्का शिजवायचा आहे कारण तो बिर्याणी मसाल्यामध्ये टाकल्यावर वाफेवर शिजून जातो. आपण लेअर लागतो ना राईसची. ठिकाणी तांदूळ आपण शिजून घेतलाय, फक्त जास्त नाही शिजवायचा, नॉर्मल असं तुकडा पडेपर्यंतच एकदा हातावर दाबून पाहायचंय, तुकडा पडेपर्यंत शिजवायचं. आपल्याला आता या पाण्यातून उपसून घ्यायचंय. नाही पद्धतीने उपसून घ्यायचंय. तांदूळ झाला आहे. आता आपल्याला या भाताची लेअर लावायची आहे. आपण बिर्याणी मसाला तयार केला होता त्याच्यामध्ये. या ठिकाणी आपला बिर्याणी मसाला छान झाला आहे. आता मी त्याच्यात भाताची लेअर टाकणार आहे. ते बघा कशी टाकते ते. असा मोकळा भात झाला आहे आणि अशी छान भाताची लेअर लावायची, दाबायचं नाही जास्त त्याला. आणि मोकळा भात झाल्यावर तो याच्यात छान शिजून जातो, त्याच्यामुळे जास्त नाही शिजवायचं त्याला. ठिकाणी मी भाताची लेअर टाकली आहे, तुम्ही बघितली आहे. आणि याच्यात मी आता कलर टाकणार आहे. हा कलर मार्केटमध्ये इझिली मिळतो, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही पण टाकू शकत. माझ्याकडे आहे म्हणून मी टाकते. अशा प्रकारे टाकायचा आहे कलर असल्यावर. ऑरेंज कलर घेतला आहे आणि ग्रीन कलर घेतला आहे मी या ठिकाणी. तुम्ही कोणते पण रेड येलो कोणते पण यूज करू शकता. याच्यावर आपण कांदा ठेवला होता तो टाकणार आहे मी याच्यावर. अशा प्रकारे सगळीकडून टाकायचं आहे पसरून, एका ठिकाणी टाकायचं नाही, नाही तर खूप असं शिजल्यावर हे होऊन जातं, त्याच्यामुळं टाकायचं नाही जास्त. अशा प्रकारे कांदा सगळीकडे ठिकाणी मी 2 चमचे तूप टाकत आहे. तुम्ही पण टाकू शकता कोणतं पण, म्हणजे जे गावरान तूप असेल किंवा बटर असेल तर तुम्ही इथे यूज करू शकता, कारण याच्याने छान फ्लेवर येतो बिर्याणीला. अशा प्रकारे सगळीकडे टाकायचं. बिर्याणीचं सगळं सेट झाल्यानंतर आपल्याला याच्या खाली तवा ठेवायचे, कारण तवा ठेवल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित म्हणजे डागत नाही, खालून जळत नाही. ठेवलंय आणि त्याच्यावर हे बिर्याणीचं पातेलं ठेवायचं आणि एक साधारण 10 ते 15 मिनटं फुल गॅसवर होऊ द्यायची आणि नंतर बारीक गॅसवर करायची आणि चांगली शिजू द्यायची परत 15 ते 20 मिनटं. बिर्याणी 15 मिनटं कमी गॅसवर ठेवायची आणि 15 मिनटं मोठ्या गॅसवर ठेवायची. आणि याच्यातून वाफ जाऊ नये म्हणून याच्यावर मी वजन ठेवते, जेणेकरून याच्यातून वाफ जाते. आपले 30 मिनिटं पूर्ण झाले आहे. आता आपली बिर्याणी कशी झाली आहे ते बघूयात. बघा किती छान झाली आहे. मी तुम्हाला काढून दाखवते आता. आणि सोप्या पद्धतीने बिर्याणी बनवली आहे. तुम्ही एकदा घरी नक्की करून बघा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. थँक्यू सो मच.